नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आता तुम्ही माझ्या बाजूला जरा परिसरमध्ये बघा काय काय. आता हे वरती शेड आहे आणि तुम्ही विचाराल तुमची शुभांगी केर काकू कुठे आहे? ती तिथे आहे. आणि स्पेशली इकडे दाखवायला आलो आहे. तर तुम्हाला लास्टच्या व्हिडिओ, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. माझी आजी आणि मम्मीची सासू आता ते काय करतात तुम्हाला दाखवतो बघा. मसाले भात खातात आहे. मसाले भात खाऊ क्या, मसाले भात खाऊ क्या, मसाले भात खातो आहे आम्ही. हे बघा कोणी बनवलं मसाले भात? आतेन आतेन आतेने बनवली. आते इथे आते भाकऱ्या करते आता. भाकऱ्या करते आहे, मसाला भात आम्ही खातो आहे दोघी जणी, सासू असून ना. असं पूर्वीपासून मसाले भातच माणसं सकाळचे हो खातात हो ना, हो है ना? की आता त्याला रात्रीला ना- आता जेवणाचा टाइम झाला तरी पण मसाले खातो. भात होय. जेवणाला उशीर आहे ना त्याला. जेवणा खुशी मसाला भाताबरोबर तुम्हाला काय आवडतं? असंच मसाला भात हा, खायचा? लोणचं हा, वगैरे असंच खाते. घेतो. लोणचं. त्याच्यावर चटणी घेते कधी. आवडतं का? मी नाही आवडते. खाते. हम्म. मला नाही आवडत. मी काय खाते मसाला भाताबरोबर कांदा. कांदा कांदा. हो. पूर्वी कांदा आणि भाकरी खायचे ना. हा. आता दुपारचं जेवण आत्या बनवते. हे आता इथे मी लसूण सोलून दिली आहे. आमची मॉडर्न आजी कुठे आहे? म्हणून आधी साडी घालते. हा, ही बघितली साडी घालते. जरा दाखवा. नवीन मुलींना पण दाखवा कशी साडी नेसायची. हा साडी घालते आधी. म्हणजे असं नाही की वयस्कर माणसाला दुसरा माणूस साडी नेसवायला लागते. मावशी स्वतः साडी घालतात. ती पण तशी एकदम मस्त स्वतः नेसते. स्वतः नऊवारी. आतापर्यंत आणि काय बायकांना नेसवते पण. आणि नेसवतात पण. अरे वा. कुठे कार्यक्रम असला की फॅन्सी ड्रेसला लागतो ना, ते पण आम्ही नेसवतो. हा, फॅन्सी ड्रेसला. शोले मधली बसंती. सोन्यामध्ये पसंती. असं हे करू ना बाजू. हा, बांधा व्यवस्थित एकदम. बरोबर आहे ना, झाला. शुभांगी? हा बरोबर. आता इकडे तुम्ही डाळीमध्ये काय काय टाकलंय? त्याच्या डाळीमध्ये कोणती डाळ आहे ही आपली? लाल मिरची टाकली आहे. डाळ कोणती आपली? मसूर डाळ आहे. मसूर डाळ मध्ये आणि त्याच्यात मिरची जरासं खोबरं आणि हळद. आणि हळद, मसाला आणि मीठ हम्म. आणि गरम मसाला थोडं टाकणार आणि कढीपत्ता हे फोडणीला. फोडणी हा, फोडणी टाकली. आणि थोडं कांदा टाकणार त्याच्यामध्ये. आणि ही आमटी गावच्या पद्धतीची. सगळं जरासं खोबरं ओलं, आलं टाकलंय हे किसून हम्म. याच्यामध्ये. तुमच्या खोबऱ्या खिचऱ्याचं जरा वेगळ्या शेपचं आहे. होय, हा ते पूर्वीच आहे तो. खूप वर्षाचा आहे हा. असा जवळजवळ मला वाटतं 50 वर्ष होत आली त्याला. त्याला 50-40 वर्ष. हो, 40 वर्ष तरी होत आली. बोट असे ना, बोट मम्मी. गोड सारखं आहे ते. ते म्हणजे किसना म्हणतात, खोबरं किसायचं. मी आता किसून दाखवते तुला. तो जे आता आई त्याच्यावर किसून दाखवते. आजी शिकून दाखवते बघ. बसायला घेते मी. मम्मी तुझी पिढी किती जुनी होती ती? लय ती 20-25 वर्ष झाली. 25 हे 50 डबल. आता अशीच बसते ना, चालत ना. हो बघा खोबरं किसतात बघा. बघा आता मी ललच दिसते नारळ. आणि तीच त्याच्यावर चांगलं दिसू शकते. हे ना, सवय त्यांना आहे ना. हा, सवय आहे. ती आमटी तयार आता होईल झाली. 5-4 नारळ किसते मी त्याच्यावर. बाबू, ये, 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 को. ती अशी पळतात ती ये बाई ये, दर कोबरा दर. कपालावर टीका पाहिजे तर नाकावर टीका आलाय. नाकावर आहे. बघ कळते. जरा मच्छी पाहिजे खायला. हा काय चटणी हे बघ, हे खोबरं. हे कशासाठी हे? हे चटणीसाठी. लसूण पाकळ्या, मिरची 2 आणि हे कैरी घेतली आहे थोडीशी? हा, थोडीशी. आणि थोडस साखर आणि मीठ घेणार. हम्म. हा, चटणीसाठी. हे शॉर्टकट. आणि लसूण पाकळ्या घेतल्या 4-5. हे झटपट चटणी नाही. झटपट चटणी आता खाण्यासाठी ओली. आपण खोबरं टाकलं हे खोबरं टाकलं बघा आता. लसूण म्हणजे 2 मूठ टाकले आपण खोबरं. हा, 2 मूठ झाला म्हणजे अर्धी वाटी झाला. 2 मिरच्या. आणि हे बघ, मिरची 2, लसूण पाकळ्या लसूण पाकळ्या किती? 4 ते 5. आणि हे कैरी टाकली. हम्म. हा, आणि थोडीशी साखर थोडी साखर चवीसाठी. म्हणजे चव वाढते त्याच्याने हा, ना. चव अजून येते. तिखट लागत नाही. हा, आणि मीठ चवीनुसार. हे बघ. तर अंदाजान मीठ मीठ कसं तुम्ही हे घेऊन घेतलं? वास घेते म्हणजे ते मग खार होत नाही चटणी. असं गावची हे आहे ना. गावची पद्धती. हा, आता थोडस पाणी टाकणार. आम्हाला लाईव्ह दिसलं कारण मुंबईमध्ये आम्ही फक्त म्हणायचो मम्मी बरोबर ना की मीठ जरा वास घेऊन टाकतात. हा, पाणी टाकते. हे थोडं खार पाणी होत नाही. चटणीसाठी. थोडं पाणी. थोडंसं. आता लावते. आता लावून दाखव. काढून दाखव. ही झाली आपली कैरीची झटपट चटणी ना खायला. तयार झाली. आणि किती टेस्टला किती भारी. बघ मला बघ, टाकायला टेस्ट करून दिली. बघ. तू पण बघ. तू बघ ना, बघ ना घे, जरा. घे, बघ, बघ. बघ. एकदम भारी. शिवारा शिवारा.
हर हरा महादेव हर हरा. शिवारा शिवारा तो शब्द तिचा कायमचाच आहे. तो तोंडात आहे माझ्या. याच्यात आता सर्व मी हे बघ याच्यातच घेते मसाला. हे काय वाटप आहे का खाली? हा वाटप आहे ते वाटण केलंय त्याचा उसळ आणि उसळ लाल मसाला. हा लाल मसाला आणि हळद थोडीशी इकडे कांदा भाजतोय ना. कांदा भाजते पूजेत किती चवळण बिवळण आणा. त्याच्यात आता हे जरा कढीपत्त्याची 2 पानं टाकते. हम्म. कढीपत्ता आणि याच्यात थोडंसं म्हणजे हे घेतलेलं आहे आलं वगैरे ह्याच्यात वाटपातच सर्व घेतलेलं आहे. हम्म. आणि मीठ याच्यात मी शिजतानाच पहिले टाकलंय लागलं तरच टाकणार. काय ती बटाटी आहे? हरभरा आणि हे बघ चणा हे बघ चण्याची उसळ. हम्म. आता हे उठते वाटण. ते काय आणून पण लागत नाही. आपल्याला कसं म्हणजे घट्ट पाहिजे ना तर हरभरा आपण मिक्सरला लावून पण थोडासा वाटून याच्यात टाकू शकतो. ते मी भाजून चव येते चांगली. आता हे उठते. फक्त पैसे द्यायचे. त्याने चांगले शिजले ना. कुकरला लावून घेतले ना हा, पहिले. अगोदर पहिले लावून किती शिट्या काढल्याचे? म्हणजे 5 शिट्या काढल्या याला. पण हरभरा जास्त पटकन शिजत नाही. तेलात पण शिजतात चांगला असला. चांगला असं शिजतोय बघ. 3 आत 4 आत. हे आता मी ठेचून घेतलं. काय आहे? कुयरी आहे फणसाची फणस भाजी ठेच भाजी. फणसाची ठेचा भाजी. फणस आपण जे खातो ते हा, वरचं हा. बिया सोडून बियाला सोडून. कोवळा हो. एकदम भाजी फणस. भाजीचं. तो काय केला ते कापा कापा काढून काढली शिजवून शिजवली घेतलं आणि आता ठेचून हे आता भाजी ठेचून फोडणीला घेते. टाकायची हे. हा तेल. तेल. हे फणसाच्या कोवरीची भाजी. हा कुयरीची भाजी. म्हणजे कोणाला येत नाही त्यांनी शॉर्टकट मध्ये अशी भाजी करायची. झटपट कांदा कांदा. म्हणता कांदा का? पाहिजे, जाड आणि मोठं. जाडच कापला. हा. हळद टाकली जरा याच्यामध्ये. थोडीशी. मसाला जास्त नको आहे ना. नको. थोडा बस ना 1 चमचा बस बस जास्त तिखट नको. आणि मीठ जरासं मीठ आधी त्याला शिजताना टाकलेलं आहे हा. थोडंसं. तो असं वास घेतला. परत वास घेतला. म्हणजे ती सवयच आहे गावच्या माणसाला. हा, सवय आहे ही. आणि ह्याच्यात आता खोबरं पण नंतर मिठाचा वास घेतला पण मिठाचा वास येतो का? येतो नाकात पण जातो तो. नाकात जातात. गरम मसाला टाकला. थोडासा गरम मसाला टाकला. खोबरं तर जास्तच हवं त्याच्यात खरं म्हणजे अजून चांगली हे आपल्या चव भाजीत येते. ही खोबरं भाजीत टाकलं. टाकलंय वरती. आता मी हे परतवणार याच्यात. कांदा चांगला फ्राय झाल्यावर आता त्याच्यामध्ये ती भाजी जास्त पण टाकणार. काळा करायचा नाही जास्त नाही कांदा काळा कडवट लागतो ना तो. लालसर झाला. हम्म. आता मी टाकतो बारीक माझा नाही असं कांदा. हे बघ. गॅस जरा कमी करते. म्हणजे याच्यात पाणी बिणी नाही पाणी टाकायचं वगैरे काहीच नाही. कारण ती भाजी शिजलेली आहे पहिली. ही पहिली शिजलेली पाहिजे. ही भाजी झाली आणि उसळ झाली. बघ, हे ना? या भाजीला आता झाकून ठेवायचं आहे झाकण ठेवलं. थोडं- झाकण थोडं थोडं झाकण ठेवलं. का? किती वेळ तरी पण? तरी 5 मिनिटं. गॅस कसं स्लो? स्लो गॅस. एकदम स्लो. हे काय करताय? मी घरी येऊन ते पाणी आणून होताना बाहेर ते आणलं घरात. दाखवा कुठे आणता पाणी दाखवा. पाणी तिकडून आणता आम्ही. ड्रमात ना. ड्रम आहे ना ते बाहेर. म्हणजे असे तुम्ही म्हणजे कामं करता हे आम्ही दाखवतोय. काम हो. नेहमी करते मी सकाळपासून संध्याकाळचं. एवढी झाड आहेत ना घराच्या भोवती एवढी झाड एवढं सर्व अंगण आहे ना हे सर्व. तेवढ्यानं पाणी घालतात रोज आता पाणी घेऊन कुठे? आता पुढे चला. झाडांना. हे आता बघ घरातनच जाते. आता वतून येतोय. म्हणजे तर हे भाजी झालेली आहे. ही वाली नाही झाली आहे. हे उसळात पाणी आटायचं. उचलला टाइम लागेल ना. हा आणि ही झालेली आहे आता हम्म. रेडी आहे. बबे, एका दूध घाल त्याला. याला बोलव. बाबू ये बाबू ये. तो बाबू गेला पाठवून. कोण बाबू? गेला पाठवून. कोण बाबू? बोका. हे सर्व झाडं आजीने लावलेले आहेत. हो सर्व आताची गाडी कामाची. अच्छा पाणी घालताय म्हणून ती झाडं आहेत ना मी व्यवस्थित. ते पल्प पण लावता पाणी आलं की. होय. मम्मी हा. परत पानं आली. हा मग परत पानं ती पडत आहे. उंबराचं झाड आहे ना. अजून पाणी लागेल. ना आता त्याला ही पण उसळ आता मी बंद करते. मीठ टाकलं? जरासं टाकलं. हम्म. तो बघ, तो खातोय बघ, मच्छी बघ. मच्छी खातोय बघ. खा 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 बाप्पा. 1 2 3. ये ये. तो घाबरतो. ही त्यांची आजी. त्याला वाटतं हातात काय आहे. ही आजी. ही आजी? हा आजी. एक तो नातू. कोणता नातू तो? तो ही आई त्याची. बघा नाता ही बघा. आजी ही ती आजी ती त्याची कालची आई आणि ती आणि तो मुलगा.
बापरे. होय, अजून एक गेलाय तो वरती आला आहे? नाही. तो आलाच नाही. मग मामा मामी कुठे आहेत त्यांचे? तो पण आला पाहिजे. ती बसलेला कोण आहे ती? बघ ती बसलेली मांजर कोण? हा तो बोका तो काळू माझा. हा, तोच तो आताचा. हा तो काळा झाला. हा तो काय बसला तिथे? तेच भाजी, फणसाची. आता व्हेज ताट वाढतं का आधी नॉनव्हेज? व्हेज वाढते. व्हेज वाढतं. बस ही फणसाची भाजी. ही फणसाची भाजी. फणसाची भाजी. आता या फणसाची भाजी मध्ये ना बबे हा. जवला पण टाकतात ना. होय. सुकट सुकट. जवला असतो आणि ना, तिलकुट पण टाकतात. ते पण टाकतात. तिळकुट पण टाकतात. म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते आपण टाकू शकतो. ही उसळ चण्याची. चण्याची उसळ. हा आणि आता चटणी देते. चटणी एका ह्याच्यात देते. ही आता चटणी ही आपली चटणी कैरीची. कैरीची. कैरी टाकून हा, कैरी खोबरं आणि सगळं साखर. टाकून. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं बघून ताट. हे गावाचे पौष्टिक हेल्दी ताट, बरोबर ना मम्मी? बरोबर. इन्ग्रेडियंट पण एकदम फ्रेश आणि एकदम चांगल्या मनाने बनवलेलं सर्वात आधी. होय. इकडचं वातावरण किती थंड आणि एकदम मस्त आहे ना. मिक्स मध्ये सगळं जेवण चुलीवरचं गॅसवरचं. हा मसूर मिक्स. डाळीची फोडणीची आमटी. अरे वा. आज थालीमध्ये किती काय डिश आहेत? भरपूर आहे. पूर्ण तर थाली रेडी झाली मम्मी. इथे थोडासा भात. हा देते. आणि तुला लागला तर आपला मिरचीचा लोणचा आहे, लागला तर. लागला तर आहे. एवढी सर्व चटणी असल्यावर लोणच्याची गरज नाही. गरजच नाही. खूप झालं हे. मम्मी एवढा असं माणूस खायला ना मग माणसं फिट राहतील एकदम. फिट राहतील. मग आपल्या आजीसारखे लॉंग लास्टिंग. हा. आजी कशी फिरताय बघ अजून. चालूच आहे काम सकाळपासून. सकाळपासून चालू आहे. सर तुझा ताट घेऊन चला. एवढा बस. बस बस बस. बस बस झाला मम्मीला, बस झालं. चालेल. खास माझ्यासाठी जेवण. आत्याने आणि आजीने बनवलेला होय. व्हेज थाली हा. है ना. वेज थाली एकदम. अरे वा मस्त एकदम. आता मी जेवणार कुठे आहे ते तुम्हाला दाखवतो. पण पहिला आहे ना नॉनव्हेज थाली पप्पूसाठी. बघ आता हे, बघ. काय तो बघ आणून झोपलो बघ बाहेर. कोण? बाबू काल बस. होतेच ना बस. झोपलो. ताणून झोपला एकदम. आणि तसंच अरे हॉटेलला झोपताना आम्ही बाहेर आलो, झोपलेलो ना, धागा हलवून घेतो, साडी डोळे मिक्सर करून घेतात. उसळ.